सबस्क्राईब करा मैत्री फॉर टेक्निक चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी। नमस्कार मित्रांनो, मैत्री फॉर टेक्निक या माझ्या यूट्यूब चॅनल परिवारामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, आता जी पायाभूत चाचणी झालेली आहे या चाचणीचे मार्क आपल्याला ऑनलाईन भरायचे आहेत आणि हे मार्क आपण भरत असताना आपल्यासमोर दोन पर्याय उपलब्ध आहेत। त्यातला पहिला जो पर्याय आहे तो म्हणजे आपण प्ले स्टोअरवर जाऊन त्या ठिकाणी महा स्टुडंट ॲप जे आहे ते ॲप आपण डाउनलोड करून त्या ॲपच्या मार्फत आपण मार्क भरू शकतो। सध्या हे ॲप काम करत नाही आहे, तिथे एरर दाखवलं जातो आहे आणि आपल्या सर्वांच्या मोबाईलमध्ये तसा एरर येत असेल कदाचित। तर ह्या ॲपमधून मार्क भरत असताना आपण प्रत्येक जो वर्ग ज्या शिक्षकाला दिला आहे त्या शिक्षकाला ते मार्क भरता येणार आहेत आणि हे मार्क भरून झाल्यानंतर तसं त्या ॲपचा आपल्याला काही दुसरा उपयोग नाही आहे, कारण ते ॲप तसंच आपल्याकडे पडून राहणार आहे। आणि दुसरा जो प्रकार आहे आपल्याला तो म्हणजे आपण आपल्या स्टुडंट पोर्टलवरती जाऊन त्या ठिकाणी आपण एक्सेल डाउनलोड करून मार्क भरू शकतो। तिथे काही कुठला प्रॉब्लेम तसा नाही आहे, परंतु त्या ठिकाणी देखील अजूनपर्यंत तिथे टॅब ओपन झालेली नाही आहे, म्हणजे आजच्या तारखेपर्यंत तरी त्या ठिकाणी टॅब ओपन झालेली नाही आहे, कारण आजच परीक्षा संपलेली आहे। कदाचित उद्यापासून तिथे टॅब ओपन होऊ शकते आणि आपण जसं मार्क भरत होतो तसं त्या ठिकाणी आपण मार्क भरू शकतो। तर हे दोन्ही पर्याय आपल्यासमोर आहेत, आपल्याला जो योग्य वाटेल तो आपण स्वीकारायचा आणि आपले बेसलाईनचे आपण मार्क त्या ठिकाणी भरायचे आहेत। बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच। पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा। गुड बाय अँड टेक केअर।